हा, हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे हा घेतला जाणारा कार्तिक मासचा वर्ग आहे, ज्यामध्ये आपण श्रीला प्रभुपाद यांच्या आशीर्वादाने आणि नामनिष्ठ दास प्रभूजी यांच्या मार्गदर्शनामध्ये भागवतमच्या पहिल्या स्कंदाचं वाचन करत आहोत. तर प्रथम मी मंगलाचरण म्हणते आणि त्यानंतर मग आपण वर्गाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. कृष्णाय वासुदेवाय देवकी नन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेशो गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तु ते. तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ॐ विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आपण स्कंध एक, अध्याय चौथा आणि श्लोक क्रमांक 25 पासून सुरुवात करतो आहे. हरे कृष्ण. स्त्री शूद्र द्विज बंधूनां त्रयीन श्रुति गोचरा कर्म श्रेयसी मूढानां श्रेय एवं भवेदिह इति भारतम आख्यानम कृपया मुनिना कृतम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. त्या महर्षींनी कृपापूर्वक असा विचार केला की हे वेदांचे विभाजन लोकांना जीवनाचे परम ध्येय प्राप्त करून देण्यास समर्थ करील, म्हणून त्यांनी महाभारत या महान ऐतिहासिक ग्रंथाची रचना स्त्रिया शूद्र आणि द्विजबंधू यांच्याकरता केली आहे. यांच्याकरता केली. हरे कृष्ण. हा, मिनल माताजी वाचता तुम्ही. जरा एक मिनिट मी पान काढते. हो हो हो. 25वा श्लोक ना? 25वा श्लोक, 172 पान हा. नंबर. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य: जे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांच्या कुळात जन्मलेले आहेत किंवा आध्यात्मिक दृष्ट्या सुसंस्कृत कुटुंबात जन्मलेले आहेत, पण ते त्यांच्या पूर्वजांसमान नाहीत, त्यांना द्विजबंधू म्हटले गेले आहे. अशा वंशजांवर शुद्धीकरणाचे संस्कार झालेले नसल्यामुळे ते द्विज म्हणून ओळखले जात नाहीत. जन्म होण्यापूर्वी एक संस्कार होत असतो. बीजारोपणाच्या या प्रक्रियेला गर्भधान संस्कार असे म्हणतात. ज्यांना गर्भधान संस्कार झालेला नाही किंवा आध्यात्मिक कुटुंब नियोजन झालेले नाही, त्यांचा वास्तविकपणे द्विज कुटुंबात स्वीकार केला जात नाही. गर्भाधान संस्काराविना इतरही शुद्धीकरण प्रक्रिया संस्कार आहेत. त्यापैकी उपनयन एक संस्कार आहे. हा संस्कार आध्यात्मिक दीक्षेच्या वेळी केला जातो. या विशिष्ट संस्कारानंतर मनुष्याला द्विज म्हटले जाते. एक जन्म बीजारोपण संस्काराच्या वेळी होतो आणि दुसरा जन्म आध्यात्मिक दीक्षेच्या वेळी होतो. जो असे महत्वाचे संस्कार करण्यात समर्थ आहे त्यालाच प्रामाणिक द्विज असे म्हणतात. जर माता व पिता यांनी आध्यात्मिक कुटुंब नियोजनाची प्रक्रिया अवलंबिली नाही आणि केवळ वासनावश होऊन मुलांना जन्म दिला, तर त्यांच्या मुलांना द्विजबंधू असे म्हणतात. हे द्विजबंधू निश्चितपणे नियमित द्विज परिवारातील मुलांप्रमाणे बुद्धिमान नसतात. द्विजबंधूंचे वर्गीकरण शूद्रात आणि स्त्री वर्गात केले जाते. शूद्र आणि स्त्री वर्ग यांना विवाह समारंभाव्यतिरिक्त कोणताही संस्कार करावा लागत नाही. स्त्रिया आणि शूद्र
असे अल्पबुद्धीचे लोक आणि उच्चतर वर्णीयातील योग्यता नसलेले असे द्विजबंधू यांच्याकडे दिव्य वेदांचा हेतू समजण्यास आवश्यक ती गुणवत्ता नसते. त्यांच्याकरिता महाभारताची रचना करण्यात आली आहे. म्हणून महाभारतात भगवद्गीता ही वेदाच्या सारांश रूपाने घालण्यात आली आहे. अल्पबुद्धी लोकांना तत्वज्ञानापेक्षा कथेमध्ये अधिक रुची असते. म्हणून वेदांचे तत्वज्ञान भगवद्गीतेच्या रूपात भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे. श्रील व्यासदेव आणि भगवान श्रीकृष्ण दिव्य पातळीवर आहेत. म्हणून या कलियुगातील पतित जीवांचे कल्याण करण्याकरता त्यांनी सहयोग केला. भगवद्गीता हे सर्व वैदिक ज्ञानाचे सार आहे. उपनिषदांप्रमाणे भगवद्गीता हा सुद्धा पहिला महत्वाचा आध्यात्मिक ग्रंथ आहे. वेदांत तत्वज्ञान हा आध्यात्मिक स्नातकांकरिता अभ्यासाचा विषय आहे. केवळ स्नातकोत्तर अध्यात्माचा विद्यार्थी हाच भगवंतांच्या दिव्य प्रेममय सेवेत प्रवेश करू शकतो. हे अध्यात्म ज्ञान म्हणजे महान शास्त्र आहे आणि भगवान श्री चैतन्य महाप्रभूंच्या रूपाने भगवान श्रीकृष्ण स्वतः त्याचे आचार्य आहेत. त्यांनी ज्यांना शक्ती प्रदान केली आहे ते इतरांना भगवंतांच्या दिव्य प्रेममयी भक्तीत दीक्षित करू शकतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. एवं प्रवृत्तस्य सदा भूतानां श्रेयसी द्विजा सर्वात्मकेनापि यदा न अतुष्यत्रुदयं तथा. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे द्विजांनो, व्यास महर्षींनी अखिल लोकांच्या कल्याणाकरता कार्य करण्यातच स्वतःला संलग्न केले होते. तथापि त्यांच्या मनाला शांती प्राप्त होत नव्हती. हरे कृष्ण. सुषमा माताजी. वाचो माताजी. हा, वाचा विमल माताजी. तात्पर्य शील प्रभुपाद्वारे. जरी श्री व्यासदेवाने सर्वसामान्य लोकांच्या सर्वांगीण कल्याणाकरता महत्वाचे वैदिक वाङ्मय प्रस्तुत केले होते, तरी ते स्वतः संतुष्ट नव्हते. वेदांच्या प्रस्तुतीकरणाने आपल्याला संतुष्ट हो अशी त्यांची अपेक्षा होती, पण अंतत ते संतुष्ट झाले नाहीत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नाती प्रसीदधृधय सरस्वत्यास्तटेषु च वितर्कयन् विविक्तस्थ इदं चोवाच धर्मवेद. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. याप्रमाणे अंतःकरणात संतोष न झाल्याने ते ऋषी विचारमग्न झाले, कारण ते धर्माचे सार जाणणारे होते. सरस्वती नदीच्या पवित्र तीरावर एकांतात बसून ते विचार करीत स्वतःशी असे म्हणाले. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हा, वाचा. हा, वाचा. आपल्या हृदयाला हरे कृष्ण आपल्या हृदयाला संतोष का होत नाही याचे कारण ते महर्षी शोधू लागले. जोपर्यंत मनुष्याच्या अंतःकरणाला संतोष होत नाही तोपर्यंत त्याला पूर्णत्व प्राप्त होत नाही. हृदयाचा हा संतोष भौतिकाच्या पलीकडे जाऊन शोधावा लागतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धृतव्रतेन हि मया छन्दांसि गुरवोऽग्नयाः मानिता निर्व्यलीकेन गृहीतं चानुशासनम् भारतव्यपदेशेन याम्नायातर्थश्च प्रदर्शितः दृश्यते यत् धर्माद्वी स्त्रीशूद्रादिभिरप्युत. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. मी कठोर व्रताचे पालन करून निष्कपट भावाने वेद, आध्यात्मिक गुरु आणि यज्ञीय अग्नीची पूजा केली आहे. मी महाभारताचे कथन करून शिष्य परंपरेचे महत्व दाखवून दिले आहे. तसेच नियमांचेही पालन करून दाखवले आहे. त्यामुळे स्त्री, शूद्र, अन्य द्विज बंधू धर्माचा मार्ग पाहू शकतात. हरे कृष्ण. हा, सुषमा माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य श्रील प्रभुपादजी यांचे द्वारा नियमबद्ध प्रतिज्ञात्मक व्रतांचे पालन आणि शिष्य परंपरेचे पालन केल्याविना कोणालाही वेदांचे महत्त्व समजणे शक्य होत नाही. वैदिक ज्ञान प्राप्त करण्याची इच्छा धरणाऱ्यांनी वेद, आध्यात्मिक गुरु, यज्ञीय अग्नी यांची उपासना करणे अत्यावश्यक आहे. वेदातील गहन विषय स्त्री वर्गाला, श्रमिक वर्गाला आणि ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य कुटुंबातील योग्य तारहित व्यक्तींना समजावेत म्हणून महाभारतात पद्धतशीरपणे प्रस्तुत केले आहेत.
या युगात मूळ वेदांपेक्षा महाभारताची अधिक आवश्यकता आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तथापि बत मे दैयो यात्मा चैवात्मना विभुः असंपन्न इवा भाति ब्रह्मवर्चस्य सत्तमः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. वेदानुसार आवश्यक असणाऱ्या सर्व साधनांनी मी पूर्णपणे युक्त आहे, असे असून सुद्धा मला स्वतःला अपूर्णत्वाचा अनुभव होत आहे. हरे कृष्ण. अन्वया माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य श्रीला प्रभुपाद द्वारा श्रीला प्रभुपाद की जय. श्रील व्यासदेवांना वेदांच्या परम सिद्धीचे परिपूर्ण ज्ञान होते. जड विषयांमध्ये पूर्णपणे मग्न असलेल्या जीवांचे शुद्धीकरण वेदांनी घालून दिलेल्या कर्मानुष्ठानाने शक्य झाले आहे, परंतु अंतिम सिद्धी वेगळीच आहे. मग जीव जरी पूर्ण रूपाने ज्ञान संपन्न असला तरी त्या सिद्धीची किंवा पूर्णावस्थेची प्राप्ती झाल्याविना तो दिव्यत्वाच्या मूळ स्तरावर स्थापित होऊ शकत नाही. श्रील व्यासदेवांना विशेषतः तेच सूत्र हरवल्यासारखे वाटत होते आणि म्हणून त्यांना समाधान वाटत नव्हते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. किं वा भागवता धर्मा न प्रायेण निरूपिताः प्रियाः परमहंसानां त एव यच्युत प्रियाः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. कदाचित असे असावे की पूर्णत्वाला प्राप्त झालेल्या आत्म्यांना अर्थात परमहंसांना आणि अच्युत भगवंतांना अशा दोघांनाही प्रिय असलेल्या भक्तीचे मी विशेष रूपाने वर्णन केले नाही. मृणालिनी माताजी. तात्पर्य श्रील व्यासदेवांना तो असंतोष वाटत होता, तो या श्लोकात त्यांच्या स्वतःच्या शब्दात व्यक्त झाला आहे. जे जीव भगवंतांच्या सेवेत नेहमीच्या स्थितीत आहेत त्यांना असा अनुभव येतो. जोपर्यंत मनुष्य भक्तीच्या स्वाभाविक अवस्थेत दृढ होत नाही तोपर्यंत भगवंत तसेच भक्त यापैकी कोणीही पूर्णपणे संतुष्ट होऊ शकत नाही. हा संतोषाचा अभाव व्यासदेवांना जाणवू लागला तेव्हा त्यांनी आध्यात्मिक गुरुदेव नारद मुनी यांच्याकडे आले. पुढील वर्णन खालच्या श्लोकात दिले आहे. हरे कृष्ण. तस्यैवखिलम् आत्मानं मन्यमानस्य खिद्यतः कृष्णस्य नारदोभ्या गादाश्रमं प्राक उदाहृतम्. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. श्रीला व्यासदेव आपल्या अपूर्णतेविषयी खेद करीत असताना पूर्वी सांगितल्याप्रमाणे सरस्वतीच्या तीरावर बसलेल्या त्या कृष्णद्वैपायन व्यासांच्या आश्रमात महर्षी नारद मुनी आले. प्रतिभा माताजी आणि त्यानंतर मग अलका माताजी. प्रतिभा माताजी म्यूट आहात तुम्ही. हो सॉरी. हा हा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील व्यासदेवांना वाटत असलेली खंत ही त्यांच्या ज्ञानातील अभावामुळे नव्हती. भागवत धर्म म्हणजे भगवंताची शुद्ध प्रेममयी सेवा होय. त्या सेवेत अद्वैत तत्वज्ञानांचा प्रवेश नाही. जे अद्वैतवादी अथवा निर्विशेषवादी आहेत त्यांची गणना संन्यास जीवनातील उच्चतम अशा स्थितीला पोहोचलेल्या परमहंसांमध्ये होत नाही. भागवत भगवंताच्या दिव्य लीलांविषयीच्या वर्णनाने पूर्ण आहे. जरी श्रील व्यासदेव दिव्य शक्तीने संपन्न होते तरी त्यांना असंतोष वाटत होता, कारण त्यांनी प्रस्तुत केलेल्या कोणत्याही वाङ्मयामध्ये भगवंताच्या दिव्य कार्याचे समुचित रूपाने वर्णन नव्हते. भगवान श्रीकृष्णांनी प्रत्यक्षपणे त्यांच्या हृदयात प्रेरणा दिली आणि त्यांना आपल्या कार्यात काहीतरी त्रुटी आहे असे वाटू लागले. येथे निश्चयपूर्वक सांगितले आहे की भगवंताच्या दिव्य प्रेममय सेवे वाचून सर्व काही निरर्थक आहे. भगवंताची प्रेममय भक्ती अशी आहे की तिच्यामुळे सकाम कर्मांचा वेगळा प्रयत्न न करता किंवा प्रायोगिक तार्किक सिद्धांतात न जाता तेथे सर्व गोष्टी सहज रीतीने साध्य होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
तमभिज्ञाय सहसा प्रत्युत्थाय आगतं पूजयामास विधिवत नारदम सुरपूजितम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. श्री नारद ऋषींचे शुभ आगमन जाणताच श्री व्यासदेव आदराने उठून उभे राहिले आणि सृष्टीकर्त्या ब्रह्मदेवांप्रमाणे सन्मान करून त्यांनी त्यांची पूजा केली. हरे कृष्ण. अलका माताजी. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपादजी की जय. विधी या शब्दाचा अर्थ आदिजन्मा ब्रह्मदेव असाही होतो. ते वेदांचे मूळ विद्यार्थी आणि त्याचप्रमाणे आचार्य देखील आहेत. त्यांनी श्रीकृष्णांकडून वेदांचे ज्ञान संपादन केले आणि त्याची शिकवण नारदांना प्रथम दिली. म्हणून महर्षी नारद हे आध्यात्मिक परंपरेतील द्वितीय आचार्य आहेत. ते ब्रह्मदेवांचे प्रतिनिधी आहेत आणि म्हणून ते सर्व विधींचे नियमांचे जनक असलेल्या प्रमाणेच सन्माननीय आहेत. त्याचप्रमाणे शिष्य परंपरेतील उत्तराधिकारी आचार्य देखील मूळ आध्यात्मिक गुरुप्रमाणेच आदरणीय आहेत. अशा रीतीने श्रीमद भागवताच्या पहिल्या स्कंधातील नारदागमन नामक 4थ्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. हरे कृष्ण. आपण इथे थांबूया. उर्वरित वाचन आपण उद्या सुरू ठेवूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णववृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. हरी हरे बोल कृष्ण सर्वांना. माताजी, हरी बोल. हरे कृष्ण.